नमस्कार, ठाणे वर्तमान मध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो। सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या। ठाणे शहरामध्ये सिग्नल शाळेचा प्रयोग कमालीचा यशस्वी ठरल्यानंतर आता ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मुंब्रा परिसरामध्ये प्लॅटफॉर्म स्कूल सुरू करण्यात येणार आहे। गेल्या काही महिन्यांपासून ठाणे महानगरपालिका आणि समर्थ भारत व्यासपीठ या संस्थांच्या माध्यमातून ठाणे शहरातील तीन हात नाका परिसरामध्ये सिग्नल शाळा सुरू करण्यात आली, त्यामुळे सिग्नलवर काम करणारे अनेक विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आले। अशाच प्रकारचा उपक्रम आता ठाणे महानगरपालिका मुंब्रा परिसरामध्ये सुरू करणार आहे। त्यासाठी ठाणे महानगरपालिकेने तब्बल 25 लाख रुपये एवढी भरीव रक्कमची तरतूद केली आहे। मुंब्रा हा अतिशय दाटीवाटीने वसलेला विभाग आहे। मुंब्रा स्टेशन परिसरामध्ये असंख्य कुटुंब वास्तव्याला असून बहुतांश मुलं ही प्लॅटफॉर्म परिसरामध्ये भीक मागत फिरत असल्याने या कुटुंबातील मुलांना सिग्नल शाळेप्रमाणे शिक्षण देण्याच्या उद्देशाने प्लॅटफॉर्म स्कूल सुरू करण्याचं नियोजन ठाणे महानगरपालिकेने केलं आहे। महानगरपालिकेच्या नुकत्याच सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये या प्लॅटफॉर्म स्कूलचा उल्लेख करण्यात आला आहे। शहरामध्ये रोजगार निर्मिती त्याचप्रमाणे स्थानिक कलावंतांना वाव देण्याकरता ठाणे शहरामध्ये सिने स्टुडिओचं निर्माण करण्याचं ठाणे महानगरपालिकेने संकल्प सोडला आहे। कोलशे तेथील किरण स्पिनिंग मिलच्या भूखंडावर ही सुविधा आगामी 3 वर्षामध्ये ठाणे महानगरपालिकेच्या वतीने विकसित करण्यात येणार आहे। त्याचप्रमाणे ठाणे महानगरपालिकेच्या वतीने कन्व्हेन्शन सेंटर आणि कम्युनिटी आणि मॅरेज हॉल देखील उभारण्यात येणार आहे। गेल्या काही वर्षांमध्ये ठाणे शहरामध्ये शूटिंग मोठ्या प्रमाणात होत आहे। विशेषतः उपवन येऊरचा निसर्गरम्य परिसर हा विविध दिग्दर्शकांना खुणावतो आहे, त्यामुळे अनेक मालिकांमध्ये ठाणे शहरातील शूटिंग आता सर्रास दिसू लागलं आहे। त्याचप्रमाणे अनेक मराठी चित्रपटातील प्रोड्युसर्सना देखील ठाणे शहर हे शूटिंगच्या दृष्टिकोनातून अत्यंत योग्य असल्याचं वाटू लागलं आहे। हा उद्योग ठाणे शहरामध्ये बहरावा आणि या माध्यमातून ठाणे शहरात रोजगार निर्मिती व्हावी या दृष्टिकोनातून एक अद्ययावत स्टुडिओ ठाणे शहरामध्ये उभारण्यात येणार असल्याची घोषणा महानगरपालिका आयुक्त श्री संजीव जयस्वाल यांनी केली आहे। त्यासाठी ठाणे शहरातील कोलशेत परिसरातील किरण स्पिनिंग मिलच्या भूखंडावर ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे। आगामी 3 वर्षामध्ये हा संपूर्ण प्रकल्प मार्गी लागेल असं आयुक्तांनी म्हटलं आहे। ठाणे शहरामध्ये महानगरपालिकेच्या वतीने लवकरच पब्लिक वायफाय सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे। PPP तत्वावर ही संपूर्ण वायफाय सुविधा उपलब्ध होणार असून त्याचं काम प्रगतीपथावर असल्याची माहिती ठाणे महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आली आहे। पब्लिक वायफाय सेवा ठाणेकरांसाठी सुरू होणार आहे। त्याचबरोबर शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरात आगामी आर्थिक वर्षामध्ये 1600 CCTV कॅमेरे उभारण्यात येणार असल्याची माहिती अर्थसंकल्पात नमूद करण्यात आली आहे। ठाणे पोलीस आणि ठाणे महानगरपालिकेसाठी 2 स्वतंत्र कमांड आणि कंट्रोल सेंटर यासाठी उभारण्यात येणार आहे। 2017-2018 या आर्थिक वर्षामध्ये 30 कोटी रुपयांची तरतूद त्यासाठी करण्यात आली आहे। त्याचप्रमाणे ठाणे महानगरपालिकेच्या सर्व रस्त्यांवर आधुनिक LED पथदिवे उभारण्यात येणार आहे। यासाठी तब्बल 20 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे। महानगरपालिकेच्या शाळांमध्ये सुरक्षेसाठी कॅमेरे बसवण्यात येणार आहे। या आर्थिक वर्षामध्ये महानगरपालिकेच्या शाळांमध्ये 260 CC कॅमेरे लावण्यात येणार आहेत। त्यासाठी महानगरपालिकेने तब्बल 60 लाख रुपयांची तरतूद केली आहे। यामुळे महानगरपालिकेच्या शाळा अधिकाधिक सुरक्षित होतील अशी माहिती देण्यात आली आहे। नवीन पितांबरी बार मध्ये आहे अँटीबॅक्टेरियल एजंट जो भांड्यांना चकाचकच नाही तर निर्जंतुकही बनवतो। सर्वोत्तम स्वच्छता तुमच्या पाशी जर नवीन पितांबरी बार असेल तुमच्या हाती। Zip your wallet, don't worry money, we'll travel swift and fast cause TJSB kana ya hai ye magic transap and make your life all sorted. Paisa
का खेल सिंपल इजी फास्ट है ये ट्रांजैप जस्ट लाइक अ फिंगर स्नैप ट्रांजैप ऐप ट्रांजैप ऐप मरावे परी अवयव रूपी उरावे अवयव दानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला। त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली। अवयव दानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा। लक्षात ठेवा, आपला अवयव दानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे। अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा। समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित। ठाणे महानगरपालिकेची परिवहन सेवा सुदृढ करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या वतीने यंदाच्या आर्थिक वर्षामध्ये परिवहनसाठी भरपूर तरतूद केली आहे। परिवहनसाठी 50 तेजस्विनी बसेस आगामी आर्थिक वर्षात खरेदी करण्यात येणार असल्याची माहिती अर्थसंकल्पात नमूद करण्यात आली आहे। 2017-2018 या आर्थिक वर्षामध्ये 50 कोटी रुपयांची तरतूद त्यासाठी करण्यात आली आहे। त्याचप्रमाणे 100 वातानुकूलित इलेक्ट्रिक बसेस ठाणेकर नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे। या बसेसचं संचालन खाजगी ठेकेदाराच्या मार्फत होणार असल्याची माहिती या अर्थसंकल्पात नमूद करण्यात आली आहे। त्याचप्रमाणे JNNURM Phase 2 अंतर्गत खरेदी करण्यात आलेल्या 220 बसेसवर ITS यंत्रणा कार्यान्वित करणार। त्याचप्रमाणे JNNURM Phase 1 अंतर्गत खरेदी करण्यात आलेल्या 200 बसेसवर GPS यंत्रणा बसवून ती कार्यान्वित करण्यासाठी कमांड अँड कंट्रोल सेंटरची निर्मिती निळकंठ टर्मिनल्स येथे करण्यात आली असल्याची माहिती या अर्थसंकल्पात देण्यात आली आहे। चैत्र नवरात्रोत्सवाचा सण ठाणे शहरामध्ये दिमाखदार पद्धतीने सुरू आहे। ठाणे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही अतिशय उत्साहामध्ये हा सण खासदार श्री राजेंद्र विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे। काल या ठिकाणी भोंडला आणि मराठमोळा दांडिया या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। कार्यक्रमाला ख्यातनाम अभिनेते श्री आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते। यावेळेस माय मराठी वाद्यवृंद यांनी हा संपूर्ण कार्यक्रम सादर केला। कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने मराठी बांधव सहभागी झाले होते। दरवर्षीप्रमाणे यंदा देखील अत्यंत नयन मनोहर अशा प्रकारची रोषणाई या ठिकाणी करण्यात आली आहे। देवीच्या दर्शनासाठी हजारो भाविक दररोज या ठिकाणी हजेरी लावत आहेत। दारोन मेन स्टुडिओचा लग सराई धमाका 50% महासेल। किती? 50% महासेल। हो, कुठल्याही कपड्यांवर चक्क 50% ऑफ। बॅरॉन मेन स्टुडिओ ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात नव्या रंगात अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह बॅरॉन मेन स्टुडिओ एथनिक मेन्स वेअरचे भव्य शोरूम। ब्लेझर सूट्स, शेरवानी, जोधपुरी, इंडो वेस्टर्न, कुर्ता सूट्स, फॉर्मल, पार्टी वेअर, शर्ट्स आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम। बॅरॉन मेन स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव। चला तर मग वाट कसली बघताय, सहभागी हो बॅरॉनच्या 50% महासेल मध्ये। बॅरॉन मेन स्टुडिओ, आमंत्रण हॉटेल जवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड ठाणे। दूरध्वनी 02225304837। बॅरॉन मेन स्टुडिओ। अहो, आपण आपलं घर स्वच्छ सुंदर नेटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ सुंदर आणि नेटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विना परवाना होर्डिंग्स बॅनर्स कुठे दिसले तर 1800-222-108 या टोल फ्री क्रमांकावर कळवा, किंवा 7506946155 या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा, किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा, त्याची दखल त्वरित घेतली जाईल। लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ सुंदर आणि नेटनेटकं बनवू शकतो। जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर।
पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने ठाणे पूर्व परिसरामध्ये श्री अंबेमा चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील हजारो भाविक या ठिकाणी हजेरी लावत आहेत. सलग 9 दिवस कुंडलात्मक सहस्त्रचंडी महायाग, त्याचप्रमाणे विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. गोंधळ, भारूड, शाहिरी कला, महाराष्ट्राची लोकधारा, माता की चौकी यासारख्या कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं आहे. काल या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी नगरसेवक श्री राम हेगडे यांच्या पुढाकाराने ओम नागेश्वर सहस्त्रचंडी मित्रमंडळ यांच्या सहकार्याने हवनात्मक सहस्त्रचंडी नवकुंडीय महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील असंख्य भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ येत आहेत. या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती श्री राम हेगडे यांनी दिली आहे. सहस्त्रचंडी नवकुंडीय महायज्ञाचं आयोजन यानिमित्ताने करण्यात आलं आहे. यज्ञविधीच्या भोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येत असल्याची माहिती श्री राम हेगडे यांनी दिली. देवीजवळ एवढाच मागेल का माझ्या विभागामधले नागरिक बंधू भगिनी ह्या सुखात राहू देत, ते निरोगी राहू देत एवढंच मी देवीकडे प्रार्थना करणार आहे. आणि येणाऱ्या संपूर्ण ह्या माझ्या विभागामधले मुलं मुली त्यांना चांगल्याप्रमाणे शिक्षण घेऊन चांगल्या रूपाने चांगल्या ठिकाणी चांगले त्यांना यश येऊ एवढी मी देवीकडे प्रार्थना करणार आहे. तर मंडळी, आजचा हा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. मात्र तत्पूर्वी ठाणे वर्तमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेअर करा. कारण यूट्यूब हे मीडियम हे भविष्यातलं माध्यम आहे. ठाणेकर नागरिक, मग तो ठाणे शहरामध्ये असला, मुंबईमध्ये असला, नाशिकमध्ये असला, अगदी परदेशात कुठेही जरी असला, तरीही ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल तो बघू शकतो. त्यामुळे अगदी परदेशातले देखील अनेक ठाणेकर हे आज आमच्याशी कनेक्ट झाले आहेत. त्यामुळेच ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल आपण बघत रहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.